नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण मसाला व्हेजिटेबल खिचडी कशी बनवायची ते बघतोय। सो फार आपण मसाले भात कसा बनवायचा ते पाहिलंय, खानदेशी खिचडी, साधे मुगडाळीची खिचडी, डाळ खिचडी। आता त्यामध्ये आणखी एक व्हेरिएशन, मसाले भात आणि खिचडीमध्ये फरक काय तर कन्सिस्टन्सी। मसाले भात थोडासा ड्राय असतो, सुका असतो आणि त्याचबरोबर खिचडीमध्ये आपण थोडीशी डाळ घालतोय। तर सगळ्यात आधी अर्धा कप मी इथे तांदूळ घेतलेत। हा बासमती तुकडा आहे, त्याऐवजी तुम्ही कुठलाही तुमच्या आवडीचा तांदूळ घेतला काहीच हरकत नाही। 2 चमचे मूग डाळ मिसळून घ्यायचं, पाणी घालायचं भरपूर आणि 2 ते 3 वेळा व्यवस्थित आपण हे धुवून घेऊयात, स्वच्छ करून घेऊयात। आता हे डाळ तांदूळ व्यवस्थित स्वच्छ धुवून झालेले आहेत। यामध्ये पाणी घालूयात आणि 15 ते 20 मिनिट सोक करायला बाजूला ठेवूयात। डाळ आणि तांदूळ आपले तयार होतात तोवर आपण फोडणी चालू करूयात। तर त्यासाठी कुकरमध्ये सगळ्यात आधी 1 चमचाभर साजूक तूप घालूयात। 3 चमचे तूप घालते। साजूक तूप नसेल वापरायचं तर तेलही वापरू शकता, पण तुपाचा फ्लेवर या खिचडीमध्ये खूप छान उतरतो म्हणून इथे मी तूप वापरते। तूप व्यवस्थित गरम झालं की यामध्ये जिरं घालायचं, अर्धा चमचा। जिरं फुललं पाहिजे म्हणजे फोडणी आपली खमंग बसते। यामध्ये आपण खडा मसाला घालतोय। यामध्ये 4 लवंग आहेत, 4 काळी मिरी, दालचिनीचा 1 तुकडा, 2 हिरवी वेलची आणि 2 ते 3 तमालपत्र। आता हा खडा मसाला घालूया। थोडासा 15 ते 20 सेकंद परतून घ्यायचं। बारीक चिरलेला कांदा, कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतून घेऊ। कांद्याला हलकासा ब्राउनिश कलर यायला सुरुवात झालेली आहे। आता यामध्ये टोमॅटो घालूया आणि टोमॅटो बरोबरच सगळे मसाले, आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरचीचे तुकडे, हळद, एक चमचा धनेपूड, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा लाल तिखट। आता हे मिक्स करून या सगळ्या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत आपण व्यवस्थित फ्राय करून घेणार। इथे तुम्ही बघू शकता टोमॅटो व्यवस्थित शिजलेत आणि तेल सुटायला सुरुवात झालेली आहे। आता आपण यामध्ये भाज्या घालूयात। तर भाज्यांमध्ये इथे गाजर आहे, मटार आहे आणि ढोबळी मिरची आहे। त्याचबरोबर 1 बटाटा आहे। इथे सालं काढून अशा छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत। आधी भाज्या आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात मसाल्याबरोबर। आता इथे भाज्यांना मसाल्याचं व्यवस्थित असं कोटिंग आलं, खूप सुंदर दिसतंय आणि फ्लेवर पण जबरदस्त आहे। तर यामध्ये हे जे डाळ आणि तांदूळ आपण भिजवून घेतले धुवून, हे घालूयात। आता हे मिक्स करून घेऊयात। पाणी घालायचं। खिचडी आहे त्यामुळे पाणी थोडंसं जास्त घालतोय आपण। मीठ चवीपुरतं। आता झाकण लावायचं आणि मीडियम हीटवर 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या। आता इथे मला मऊ खिचडी आवडते म्हणून मी पाणी जास्त घातलंय। तुम्हाला कोरडा भात करायचा असेल तर पाण्याचं प्रमाण कमी ठेवा। जास्त पाणी असेल तर मीडियम हीटवर 2 शिट्ट्या काढायच्या आणि पुढचे 5 मिनिट एकदम लो हीटवर सिम करायला ठेवायचं। आता इथे भाज्यांमध्ये मला ज्या भाज्या आवडतात त्या घातल्यात। मटार आहे, ढोबळी मिरची आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे फ्लॉवर घालू शकता, वांग घालू शकता, तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या यामध्ये ॲड करू शकता। त्याचबरोबर शेंगदाणे किंवा काजूचे तुकडेही घालू शकता।
तर इथे मीडियम हीटवर 2 शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर 10-15 मिनिट गेलेले आहेत. स्टीम पूर्ण रिलीज झाली. स्टीम पूर्ण रिलीज झाल्यावरच झाकण उघडायचं. आहा, मस्त रंग बघा किती सुरेख आला आहे आणि याची जी टेक्स्चर किंवा कन्सिस्टन्सी आहे ती पण अफलातून आली आहे. परफेक्ट असा मऊ भात जसा मला हवा होता तसा झालेला आहे. जबरदस्त फ्लेवर खूप छान येतं. आता आपण सर्व करूयात हा भात किंवा व्हेजिटेबल मसाला खिचडी. मस्त खिचडी सर्व झाली की गार्निशसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि जरी साजूक तुपाची फोडणी घातली असेल तरी तूप छान लागतं खिचडी भातावर, त्यामुळे तूप. मसाला व्हेजिटेबल खिचडी बनवून तयार आहे. अफलातून दिसते, खूप फ्लेवरफुल होते. तुपाच्या फोडणीचा खमंग फ्लेवर त्या खिचडीमध्ये उतरतो. कशी खायची? खिचडी जशी खातो तशी. पापड, लोणचं, तळलेला पापड असेल तरी छान लागते. सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा खमंग खुसखुशीत रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.